नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। कणकवलीत भर चौकात राडा। पीएम मोदींना प्लॅनिंग कमिशनचे शून्य नॉलेज, डॉक्टर भालचंद्र मुंडगेकरांचा हल्लाबोल। आणि क्रिकेटपटू सूर्यकुमार यादवचे प्रशिक्षक मालवणात। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। आता पाहूया सविस्तर बातम्या। कणकवली शहरामध्ये सर्वपक्षीय राजकीय अड्डा म्हणून ओळख निर्माण झालेल्या शहरातील चौकात मंगळवारी हाणामारीचा प्रकार घडला। आर्थिक देवाणघेवाणीतून घडलेल्या या प्रकारात कुडाळ तालुक्यातील एका गावातील काहींनी थेट कणकवली गाठली आणि शहरालगतच्या गावातील काहींसोबत वाद होत राडा झाला। यात काहींना प्रसाद मिळाला, त्याचे व्हिडिओ देखील समोर आले। सिंधुदुर्गातील एकाच पक्षातील 2 गट आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून भिडले, याचे व्हिडिओ आणि फोटो समोर आलेले आहेत। कुडाळ तालुक्यातील एका सरकारी कामावर सुरक्षा रक्षक म्हणून नोकरी लावण्यासाठी कणकवली तालुक्यातील एका तरुणानं काही रक्कम ठरवली होती। संबंधित तरुण अशा प्रकारे देवाणघेवाणीतून अशा नोकऱ्या लावत असण्याचं सांगण्यात येतं। विशेष म्हणजे कुडाळ तालुक्यातील त्या कार्यकर्त्याला नोकरीला लावल्यानंतर त्या बदल्यात ठरलेली रक्कम हा तरुण मागत होता, मात्र त्याला प्रतिसाद मिळत नसल्यानं गेले काही दिवस त्यांच्यात अंतर्गत धुसफूस सुरू होती। दरम्यान मंगळवारी हा विषय मिटवण्याच्या अनुषंगानं कुडाळमधील त्या तरुणाला पाचारण करण्यात आलं होतं। यावेळी फोनवरून दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची देखील झाली। त्यामुळे कुडाळहून येणाऱ्या तरुणानं सोबत काहींना आणलं होतं, तर तालुक्यातील काही तरुणही मित्रमंडळींना सांगून तयारीत होता। एकत्रित बसून निर्णय घेण्या अगोदरच त्या राजकीय चौकात हे समोरासमोर येत वाद रंगला। काही वेळातच वाद वाढत जाऊन एकमेकांना जोरदार धक्काबुक्की करत प्रसादही देण्यात आला। या घडलेल्या घटनेनंतर अशा प्रकारे सरकारी कामांवर सुरक्षा रक्षकांची नियुक्ती नेमकी कुणाकडून होते? नियुक्तीसाठी मध्यस्थींकडून होणाऱ्या डीलिंग मध्ये अधिकारीही असतात का? अशा चर्चांना आता उद आलाय। याची देखील चौकशी होणार का, असा प्रश्न सामान्य विचारतात। आता या सगळ्या राड्याचे व्हिडिओ समोर आलेले आहेत। 1 जून पासून समुद्रातील मासेमारी बंद राहणार असल्यानं आपल्या नौका समुद्रकिनारी आणण्यासाठी मच्छीमारांची लगबग सुरू झाली आहे। अवकाळी पावसाचा सामना करत आपल्या होड्या सुरक्षितरित्या किनाऱ्यावर मच्छीमारांनी किनाऱ्यावर आणण्यास सुरुवात केली आहे। वेंगुर्ला समुद्र किनाऱ्यावरून याचा आढावा घेतलाय आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी। 1 जून पासून मासेमारी हंगाम हा बंद होत आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणचे जे मच्छीमार बांधव आहेत किंवा ठिकठिकाणी ज्या ठिकाणी मासेमारी केली जाते त्यांनी आपल्या ज्या होड्या आहेत, आपल्या ज्या ट्रॉलर्स आहेत त्या वर काढण्यास सुरुवात केलेली आहे। त्या होड्या समुद्रातून वर काढून त्यांना छप्पर करण्याचं काम हे सध्या जोरात सुरू आहे। कारण अवकाळी पाऊस त्याचप्रमाणे आता पुढे येणारा मान्सून याच्यामुळे आपल्या होड्या सुरक्षितरित्या योग्य ठिकाणी जाव्यात याच्यासाठी त्यांची लगबग सध्या सुरू आहे। माझ्या मागे आपण बघू शकतात की ज्या अशा प्रकारचं छप्पर या ठिकाणी करण्याचं काम हे मच्छीमार बांधवांकडून केलं जातंय। ज्या लाकडी होड्या आहेत त्यांना एक विशिष्ट प्रकारचं तेल लावण्यात येतं आणि त्यानंतर त्याला छप्पर करंजेल तेल लावण्यात येतं आणि त्याच्यानंतर त्याला छप्पर करून अशा प्रकारे ह्या ज्या पारंपरिक आपल्या माडाच्या झावळ्या आहेत
याच्यापासून त्या संपूर्ण ट्रॉलर्सचं संरक्षण हे केलं जातं. अशा प्रकारचं हे मासेमारी हंगाम आता बंद होणार आहे 1 जूनपासून. पण तत्पूर्वी काही ठिकाणचा मासेमारी हंगाम हा बंद झालेला आहे. जरी 1 जून ही तारीख असली तरीसुद्धा अमावास्या आणि पौर्णिमा अशी बघून ज्यावेळी उधाण असतं समुद्राला मासेमारी हंगाम बंद होण्याच्या त्या जवळच्या कालावधीत, त्यावेळी हे मच्छीमार बांधव जे आहेत ते आपले ट्रॉलर्स वर घेतात. कारण उधाणाचं पाणी असल्यामुळे ट्रॉलर्स जास्तीत जास्त वर घेणं सोपं पडतं आणि त्याच्यामुळे हे त्यावेळीपासून वर घेण्याला सुरुवात होते. जवळजवळ मी आता आहे वेंगुर्ला मांडवी खाडी या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी अशा प्रकारे हे जे ट्रॉलर्स आहेत त्याचं संरक्षण करण्याचं काम हे सुरू आहे. म्हणजे त्यांना पुढचा जोपर्यंत मासेमारी हंगाम पुढे जोपर्यंत बंद असतो तोपर्यंत या अशा प्रकारे ते संरक्षित या ठिकाणी ते ट्रॉलर्स किंवा बोटी ह्या ठेवल्या जातात. त्याचप्रमाणे त्यातली जी जाळी आहेत, जी हजारो लाखो रुपये किमतीची जाळी असतात, ती सुद्धा योग्यरित्या बाहेर काढून सुकवून रस्त्यावर किंवा इतर ठिकाणी ती सुकवून ती योग्य पद्धतीने ठेवली जातात. आपण अधिक माहिती घेणार आहोत या ठिकाणी मच्छीमार बांधव आहेत त्यांच्याकडून की कशा प्रकारची ही प्रक्रिया असते. मासेमारी हंगाम जरी शासनाने 1 जूनपासून बंद केला असला तरीसुद्धा त्याच्या अगोदरच हा मासेमारी हंगाम या ठिकाणी बंद होतो आणि तेव्हापासून कशा प्रकारची लगबग या मच्छीमार बांधवांची सुरू असते हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणचे स्थानिक मच्छीमार बांधव आहेत त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार. आम्ही बघतोय मासेमारी हंगाम हा बंद झालेला आहे आणि तुमची होड्या संरक्षित करण्याची लगबग ही सुरू आहे. तर सर्वप्रथम मला सांगा हा कोणता एरिया आहे किंवा कोणता भाग आहे आणि तुमचं नाव सांगा. माझं नाव रिचर्ड कैतान फर्नांडिस, दाबोसवाडा, या वेंगुर्ला आहे. वेंगुर्ला आता सर्व कालावधी संपलेली आहे. आता पावसाचा हंगाम चालू झालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे आता बोटी वर काढले JCBच्या साहाय्याने. त्याच्यामुळे आता सगळी तयारी चाललेली आहे. ते लोक पण आलेले कामाला, ते आता जायचे टाईम झालेला आहे त्यांचा. त्याच्यामुळे त्यांची पण धावपळ चाललेली आहे. म्हणजे जितक्या लवकर होईल तितक्या लवकर. आणि पावसाची आता 3 तारीखपासून हे दिलेली आहे, सूचना दिलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही जास्तीत जास्त लवकर हे करायचा प्रयत्न करतो आहे. मी बघतोय की काही लाकडी होड्या आहेत, काही फायबर आहेत. मग आणि ह्या भल्या मोठ्या होड्या बाहेर काढण्यासाठी कशा प्रकारे या समुद्रातून बाहेर काढल्या जातात? खाडीच्या साहाय्याने काढल्या जातात. पण आता त्याचं काम चालू आहे. त्याच्यामुळे आम्ही लवकर बोटी घातल्या आहेत. लवकर घातल्या तो पण एक आपला फायदाच आहे. हे कामगाराला जायला पण घरी भेटणार, त्यांची कामं पण होणार, आमची पण लवकर होणार. मला अशी माहिती मिळाली की JCBच्या साहाय्याने वगैरे ह्या बोटी वर काढाव्या लागतात. मग साधारण त्याला वर काढण्यासाठी JCB आणावं लागतं. साधारण काय खर्च येतो आणि ते काय सांगू शकता? साधारण JCBचा खर्च येतो, एका JCBचा एक बोट काढण्यासाठी त्याचा स्वतःचा JCBचा खर्च आहे ते 7-8 हजार रुपये आहे. त्यांना लागणारे जे कामगार आहेत त्यांचे 10-15 हजार रुपये खर्च आहे लागणारे. त्याच्यावर ते सामान घेतात. कोणाचं असतं कोणाचं नसतं सामान. त्याचं पण सामान घेतलं कोणी तर त्याचे 4-5 हजार रुपये द्यायला पाहिजे. परत झापं कोण घालतात, कोण ताडपत्री घालतो. झापं आता एक झाप झाले आहे ते 40 रुपये. एका बोटीला 300 झापं लागतात टोटल. आणि ते परत बांधण्यासाठी माणूस जे आणतात त्यांचे 5 हजार रुपये परत मजुरी झाप बांधण्यासाठी वरती. बरोबर आहे. मग झापं बघतोय, झापाचं सध्या बऱ्याच ठिकाणी आता बघायला मिळत नाही. झापं शक्यतो सर्वच लोक ताडपत्रीच वापरतात. पण इथे जर बघितलं वेंगुर्ला नवाबाग या आपल्या मांडवी खाडी किनारी तर या ठिकाणी आम्हाला सगळी जास्तीत जास्त झापत दिसत आहेत. मग ही झापं तुम्ही कुठून आणतात त्याबद्दल काय सांगू शकता? झापं ही आम्ही पहिल्यापासून आणतो ना, त्यांनाच सांगितलेली असते. त्यांनाच सर्व हे केलेले असतं. आम्हाला इतकी झापं पाहिजे, प्रत्येक बोटीचे त्यांना सांगितलेले असतात. इतकी आपल्याला 300 पाहिजे, 400 पाहिजे कोणाला, असे सर्व त्यांनी पहिलेच हे केलेलं असतं. 1 महिना अगोदर पुरी तयारी केलेली असते. ही बोट काढायच्या 1 महिना अगोदर झापांची. ही तुम्हाला इथे स्थानिक मिळतात झापं की कुठून आणावी लागतात? स्थानिक भेटतात पण किरकोळ. पण आम्ही ते साकव, कुंभवडा ह्या साईडला जास्त ते हे करणारे आहेत. सावंतवाडी तालुक्यात? नाही, इकडे आपल्या कॅम्पमध्ये वेंगुर्ल्यातच.
थोडे जण आणतात शिरोड्या, पण त्याचे कोण नातेवाईक जे असतात ना त्यांच्यानी तिकडे सांगलेली असतात शिरोड्याला. ही बोट आता आहे ती आरोंद्यातली आहे, ते आता 2 वर्ष झाली इकडे काढतात, पण ते आता इकडेच सर्व त्यांचं स्थायिक केलेलं आहे. सामान वगैरे वगैरे झापं वगैरे, नाही तर हे पहिले आरोंद्याला झापं इकडनं घेऊन जात होते. आता मला सांगा की साधारण तुम्ही कधीपासून किती तारीखपासून ह्या बोटीवर काढण्यास सुरुवात केली आणि तुम्हाला कसं समजतं की आता आम्हाला हे काढावे लागणार बोटी वगैरे? आमचं कसं असतं, आमची एक तारीख म्हणजे ते उदाहरण आम्ही बघतो, जी जास्त भरती येते ना त्याच्या साह्यावर आम्ही तारीख ठरवतो. आज बाबा इतकी तारीखला हे काढायचं आहे. यंदा कशी आली, लेट झाली आहे, 22 तारीख झाली आहे. 22 ते 26 तारीखपर्यंत पाण्याचा जोश होता, म्हणजे काल संकष्टी झाली रविवारी, तिथपर्यंत हे होता. नंतर पाणी कसं कमी कमी होत जाणार, नंतर 15 दिवस परत थांबायला पाहिजे बोटीवर काढण्यासाठी, जास्त ते भरतीची वाट बघायला पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही पटापटा करून वरती घेतो बोटी तितक्या कालावधीत. बरोबर. त्याचप्रमाणे बघतोय ही लाकडी बोट आहे, मग ही लाकडी बोट आता जवळजवळ 3 महिने तरी या ठिकाणी उभी राहणार आहे. तर ह्याला संरक्षण करण्यासाठी म्हणून तुम्ही एखादं तेल या ठिकाणी काढलं जातं, ते कशा प्रकारचं असतं? तेल आम्ही ते करंजल तेल बोलतो, त्याच्यात थोडा शिपा बिपा घालून त्याला मजबूत करतो एकदम आणि साईडने लावतो. साधारण हे करंजेल तेल म्हणजे कशापासून बनवलं जातं? इतका काय अंदाज नाही आपल्याला, पण ते तेल झाडाच्या सालीपासून बनवले जातं असं माहीत आहे. बरोबर. आणि ते काढल्यानंतर ती सुरक्षित राहते बोट. ओके. आता साधारण या ठिकाणी अंदाजे किती मोठे ट्रॉलर आहेत त्याबद्दल काय सांगू शकतात? सर्व ट्रॉलर इकडे आता पहिले होते 45, त्याच्यातले आता 10-15 फुटून गेले आणि आता राहिले आहेत ते 25 राहिले आहेत. म्हणजे चालू कंडिशन म्हणजे 25 मध्ये आहे, 25-30. या सगळ्यांना आता प्रत्येक ठिकाणी आता तुम्ही हे झावळ्यांच्या ह्याने चप्पर केलं जातं? हो, कामगारांच्याच साह्याने. कामगार नाही त्याला काही नाही. आता हे साधारण कामगार हे म्हणजे जे मासेमारीसाठी येतात तेच कामगार असतात की अजून पण कामगार तुम्हाला लागतात? अजून पण लागतात. ते कसे त्यांचे 6 महिने काम करून ते थकलेले असतात ना, ते एकदा घरी जायच्या ह्याला असतात, त्यांच्या घरी पण कामं असतात, ते मग लोकल घेऊन माणूस काम करतात. ठीक आहे, धन्यवाद आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल. आपण बघतोय की लगबग सुरू आहे मच्छीमार बांधवांची आणि ही जी बोटीवर काढण्याची जी प्रक्रिया आहे ती काही बऱ्याच वेळापासून सुरू झालेली आहे आणि अजूनही बऱ्याचशा बोटी या वर काढायच्या आहेत. ज्याप्रमाणे आपल्याला माहिती मिळाली त्याप्रमाणे आपण बघू शकता अजूनही जे काही ट्रॉलर्स आहेत ते ज्या मांडवी खाडी किनारी उभे आहेत आणि जसजशी त्या मनुष्यबळ त्यांना मिळतं किंवा जसजसा भरती येते तसतशी ते बोटीवर काढण्यास सुरुवात करतात. आणि आता काही दिवसांवरच मान्सून येऊन ठेपलेला आहे आणि या अगोदर आपल्या बोटी या सुरक्षित ठिकाणी जाव्यात यासाठी सर्वच मच्छीमार बांधवांची लगबग ही सुरू आहे. अजूनही याबद्दल काही माहिती आपण घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत मच्छीमार नेते वसंत तांडेल आणि मनोज तांडेल. तर याबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. सध्या मासेमारी हंगाम हा 1 जूनपासून बंद होणार आहे आणि या निमित्ताने आता मच्छीमारांची लगबग सुरू आहे होड्यावर काढण्यासाठी. आपल्याला या संपूर्ण जो वेंगुर्ल्याचा पट्टा आहे मासेमारीचा याच्यात प्रामुख्याने ट्रॉलर्स, लाकडी ट्रॉलर्स आणि जे फायबर ट्रॉलर्स हे 2 ट्रॉलर्स दिसतात. मग आता आम्ही बघतोय आमच्या मागे की जे लाकडी ट्रॉलर्स आहेत त्यांना एक झावळ्यांचं संपूर्णपणे छप्पर करून त्यांना संरक्षित ठेवण्यात आलेलं आहे. मग जे फायबरचे ट्रॉलर्स जे असतात किंवा फायबरच्या ज्या होड्या असतात त्यांचं कसं काय संरक्षण या मासेमारी बंद हंगामात केलं जातं? हां, फायबरच्या नौका ज्या असतात त्यांना प्लास्टिकचं आच्छादन केलं जातं आणि किंवा काही नौका ह्या पाण्यामध्ये ठेवल्या जातात, कारण ते फायबरचं असल्यामुळे त्याला कुठच्याही प्रकारचा पाण्याचा दुष्परिणाम असा काही होत नाही. आणि लाकडी ज्या नौका ज्या आहेत, लॉन्च टाईपच्या मोठ्या नौका ज्या आहेत त्यांचा वरती राहण्याचा कालावधी जो आहे तो खूप लॉंग टर्मचा आहे. म्हणजे साधारणपणे ते एकदा आत्ता वरती घेतल्याच्या नंतर, मे अखेरला वरती घेतल्याच्या नंतर साधारणपणे ते नोव्हेंबर-डिसेंबरमध्ये पाण्यामध्ये लोटले जातात. तोपर्यंत ते वरती जे राहतात त्याचा ऊन, पाऊस, वारा याचा कुठच्याही प्रकारचा त्याला दुरुपयोग होता कामा नये किंवा त्याच्यामुळे नुकसान होता कामा नये म्हणून ते झावळ्याचं आच्छादन केलं जातं. कारण प्लास्टिक हे कालांतराने ते म्हणजे उन्हात, प्रखर उन्हात ते करपून जातं आणि ते त्याचे तुकडे वगैरे पडतात, त्याच्यामुळे ते उघडं पडतं म्हणजे होड्या वगैरे. आणि फायबरच्या नौका आहेत ते अगदी जेमतेम 1.5 महिन्यापर्यंत जेमतेम
थांबावं लागतं वरती आणि थोडासा समुद्र शांत आला. कारण पूर्वी साधारणपणे 1 जूनपासून म्हणजे 7 जूनपासून 15 ऑगस्टपर्यंत अशी मासेमारी बंदी कालावधी होता शासनाचा, तो त्याने आता कमी आणला म्हणजे 60 दिवसापर्यंत आला, म्हणजे 1 जून ते 31 जुलैपर्यंत. तरीसुद्धा जर तो कालावधी कमी केला तर जर तो समुद्र निर्धोक असला तरच फायबर नौका घेऊन मासेमारी करण्यासाठी मच्छीमार जातात. जीवावर उदार होऊन कुठच्याही प्रकारचा धोका ते पत्करत नाही, हे त्याचं एक वैशिष्ट्य आहे. आपण मागे बघतोय ज्या तुम्ही म्हणताय ज्या म्हणजे सप्टेंबर किंवा पर्यंत ठेवल्या जातात, तर ह्याच आपण मागे बघतोय ह्याच नौका आहेत. हां, या मागच्या ज्या नौका आहेत या साधारणपणे सप्टेंबर ऑक्टोबर, काही नौका तर नोव्हेंबरपर्यंत सुद्धा मिळतात. कारण आपल्याकडे बंदर आहे ते बारमाही बंदर नाही आहे. वेंगुर्ला बंदर जे आहे ते बारमाही नाही. मालवण किंवा देवगड हे बंदर खूप सुरक्षित बंदर आहेत. मग त्या पद्धतीचं आपलं बंदर नसल्यामुळे त्यांना हा एक प्रकारचे ते मासेमारीपासून वंचित राहतात. कारण जेमतेम त्यांना 4 किंवा 5 महिने मासेमारीसाठी मिळतात आणि खलाशांचा एकंदर खर्च किंवा अन्य याच्या सामुग्रीसाठी लागणारा खर्च याचा जर ताळमेळ घातला तर त्यांना तसं काही कुठच्या प्रकारचा फायदा होतो अशातला भाग नाही आहे. आणि परवा आपण बघितलं की जी दुर्घटना घडली, असा जर प्रकार घडला तर तो नौकामालक आणि म्हणजे एकदमच तो याला गेला जमा होतो. म्हणजे निश्चितच जर मालवण आणि देवगडचा जर विचार केला तर त्यांची मासेमारी ही अगोदरपासून सुरू होते आणि आपल्या वेंगुर्ला हा जो पट्टा आहे यांना काही कालावधी वाट बघावी लागते आणि त्याच्यात त्यांचं किंवा आर्थिक जे गणित आहे ते सुद्धा कुठेतरी आता कमी होतंय असं वाटतंय का? पूर्ण त्यांचं आर्थिक गणित जे आहे ना तर पूर्ण कोलमडूनच पडतं. एक जेमतेम कुठेतरी एखाद दुसरा महिना म्हणजे साधारणपणे मार्च एप्रिलच्या दरम्यान, त्या दरम्यान समजा त्यांची मासेमारी झाली. कारण ते कसं आहे, ते पाण्याच्या वरचं मासेमारी नाही, एलईडी किंवा अन्य प्रकारचे मासेमारी करणं हा भाग वेगळा. आणि हे जे ट्रॉलिंग फिशिंग आहे ते तळापासनं जाळी खेचणं आणि त्या तळाखाली असणारे मासे म्हणजे चिंगूळ म्हणा किंवा अन्य मासे म्हणा, आणि ती बारमाही मिळेलच, हंगामी मासे वेळेला मिळेलच, याची कुठच्याही प्रकारची शाश्वती नसते. पण ते सुद्धा वरती ठेवून किती ठेवायचं, वर्षभर ठेवायचं. तर खलाशी जे त्यांच्या बोलवले जातात ते सगळे खलाशी जवळजवळ बाहेरचे असतात, मध्य प्रदेशचे असतात, UPचे असतात, कारवारचे असतात, मलईचे असतात वगैरे. आणि त्या लोकांना एकदा बोलवलं की मुळात त्या लोकांना इथे आणण्यासाठी त्यांना मुळात ॲडव्हान्स द्यावा लागतो आणि तो कित्येक पटी म्हणजे हजाराच्या पटी तो ॲडव्हान्स असतो. आणि इथे येऊन ते एकदा थांबले की त्यांचा सगळा जेवण खर्च आहे किंवा अन्य काही खर्च आहे तो करावा लागतो. म्हणजे काही प्रकारे त्यांना एक प्रकारे पोसावं लागतं. मग हा भुर्दंड होता कामा नये म्हणून जेमतेम काहीतरी मिळेल ह्या आशेने ते समुद्रामुळे नौका घेऊन जातात. ही बंदराची सुरक्षितता नसल्यामुळे हा सगळा हे आहे, म्हणजे त्यांना आटापिटा हा करावा लागतो. निश्चितच आता 1 जूनपासून शासनाने म्हणजे दरवर्षीप्रमाणे मासेमारी ही बंद होते. मात्र एक असं समजलंय की भरती आणि ओहोटी हे बघून ह्या नौका या आतमध्ये घेतल्या जातात. हे कसं काय? भरती नौकाचं हे जे गणित केलं जातं याचं कारणच असं आहे की मग तुम्हाला तेच सांगितलं की आमचं असुरक्षित बंदर आत्ता बंदराचं काम चालू आहे आणि ते ह्या म्हणजे या अखेरीपर्यंत पावसाच्या पूर्वी किंवा पावसानंतर ते संपेल असा अंदाज आहे. पण ज्या पद्धतीने तो ब्रेकवॉटर पाहिजे होता त्या पद्धतीचा नाही असं आमचं मत आहे, म्हणजे स्थानिक लोकांचं. कारण सरासरी आपण जर सगळ्या किनाऱ्याला बघितलं, देशातल्या 7ही राज्यांच्या किनारपट्टीला आपण जर बघितलं तर जे ब्रेकवॉटर केलं आहे त्याचा मूग जो असतो, म्हणजे मूग म्हणजे खाडी आणि समुद्राचा जो जोडलेला जो भाग असतो तो लहान असावा लागतो, पण आपल्याकडे तो फार मोठ्या प्रमाणात केला गेला. त्याच्यामुळे इथला स्थानिक मच्छीमार समाधानी नाही आहे त्या ब्रेकवॉटरवरती आणि त्याच्यामुळे वाळू प्रचंड प्रमाणात गाळ साचलेला आहे खाडीमध्ये आणि तो गाळ साचल्यामुळे बाहेरनं नौका घेताना खूप धोकादायक असते आणि म्हणून ती अमावास्या पौर्णिमेच्या दरम्यान भरती ओहोटीची आम्हाला वाट बघावी लागते. आता कालची जी भरती झाली त्या भरतीमध्ये 2 दिवसात ह्या सगळ्या नौका त्यांनी वरती घेतलेल्या आहेत, मोठ्या नौका. आणि छोट्या नौका आहे ते साधारणशी जरी भरती असली ते फायबरच्या नौका घ्यायला तशी काही अडचण येत नाही. पण या मोठ्या नौका घेताना मात्र खूप कसरत करावी लागते. आत घेताना थोडं जरी लक्ष विचलित झालं, जो सुकाणू पकडणारा माणूस असतो तर थोडा जरी लक्ष विचलित झाला तर काही त्यातलं काही खरं नाही. ते बाजूच्या दगडावरती वगैरे खडकावरती नौका आदळण्याचा खूप धोका असतो, संभाव्य धोका असतो. हे सगळं म्हणजे एक प्रकारची ते तारेवरची कसरतच करून घ्यावं लागतं. आता बघूया उद्या ब्रेकवॉटर झाल्याच्या नंतर त्याच्यात आपणाला काय त्याचा फायदा होईल. आजच्या घड्यात ते आम्हाला सांगणं कठीण आहे, कारण किमान एक पावसाळा जावा लागेल आणि एक पावसाळा गेल्याच्या नंतर, कारण त्या ह्याच्यामध्ये गाळ उपसा करण्याचा सुद्धा त्याच्यात हे आहे, म्हणजे त्या योजनेमध्ये ते गाळ काढण्याचा आहे. तो गाळ वगैरे काढल्याच्या नंतर उद्या एक पावसाळा झाल्यानंतर साधारणपणे अंदाज येईल की बंदर त्या ब्रेकवॉटरमुळे सुरक्षित राहील की आहे तसं होईल.
हे येणारा काळ ठरवू शकेल. निश्चितच धन्यवाद बहुमोल माहिती दिल्याबद्दल. आणि मासेमारी हंगाम हा बंद होतोय, लगबग सुरू आहे मच्छीमार बांधवांची होड्यावर काढण्यासाठी. मात्र एकंदरीत आताची माहिती बघितली तर मासेमारी हंगाम हा 31 जुलै नंतर सुरू होतो, पण वेंगुर्ला संपूर्ण मासेमारीचा जर विचार केला तर याला ऑगस्ट सप्टेंबर किंवा जवळजवळ नोव्हेंबरपर्यंत सुद्धा कालावधी जातो ह्या होड्या समुद्रात आणण्यासाठी. कारण हे असुरक्षित बंदर असल्यामुळे आणि सुरक्षित देवगड आणि मालवण ही सुरक्षित बंदर आहेत, त्याच्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ही मासेमारी होते आणि त्या ठिकाणच्या जे आर्थिक गणित जे या ठिकाणच्या मच्छीमारांचं आहे ते ह्याच्यावर अवलंबून असतं. त्यामुळे निश्चितच या होड्या आता वर काढलेल्या आहेत. पुढील ज्यावेळी हंगाम सुरू होईल त्याच्यानंतर सुरक्षितता बघून या होड्या समुद्रात लोटल्या जातील. कॅमेरा जर्नलिस्ट साहिल बागवेसहित दीपेश परब, वेंगुर्ला. राज्यातील शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृती आणि मनाचे श्लोक समाविष्ट करण्याचा विचार सुरू आहे. याबाबत पत्रकार परिषदेत डॉक्टर भालचंद्र मुनगेकर यांना विचारलं असता त्यांनी मोठं विधान केलंय. पाहूयात. आपल्या गोष्टी अभ्यासक्रमामध्ये अंतर्भूत करत आहे. महाराष्ट्र शासनाची जी दिवाळखोरी आहे, भारत हे आजही एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. भगवद्गीता हा हिंदूंचा पवित्र ग्रंथ आहे, परंतु तो हिंदूंचा ग्रंथ आहे, तो देशाचा ग्रंथ नाही. मनुस्मृती इतका बेजबाबदार आणि माणुसकीला काळीमा फाटणारा ग्रंथ जगाच्या पाठीवर ग्रंथ कठला चोपडा येते. मनुस्मृती एक चोपडा आहे आणि इतकी बेजबाबदार माणुसकीला काळीमा फासणारी पुस्तिका जी मनुस्मृती म्हणतो, जी बाबासाहेबांनी 1927 जाळली, त्या मनुस्मृतीला परत मान्यता देणं हे भारत राज्य किंवा भारत देश हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र नसून एका विशिष्ट धर्मावर आधारित राष्ट्र निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. आणि म्हणून अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती, मनाचे श्लोक, भगवद्गीता हे जे घालण्यात चाललेलं आहे त्याला फक्त 8 दिवसाची मुदत दिलेली आहे. सरकारने हा लोकशाहीच्या विरोधी निर्णय त्वरित मागे घ्यायला पाहिजे अशी माझी मागणी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींना प्लॅनिंग कमिशनचं शून्य नॉलेज आहे अशा शब्दात डॉक्टर भालचंद्र मुनगेकर यांनी हल्लाबोल केलाय. कणकवली येथील पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पाहूयात. त्याने आता शेतीवर जे अवजारं वापरतात शेती करण्यासाठी त्याच्यावर देखील टॅक्स लावलेला आहे. तर काँग्रेसच्या न्यायपत्रामध्ये मॅनिफेस्टोमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही सत्तेवर आल्यानंतर पहिल्यांदा शेतीच्या वर्ग GST लावलेला आहे. 5%, 12%, 18%, 22% आणि 28% असं वेगवेगळ्या याच्यावर आम्ही काढून टाकू. पण चूक जी त्यांनी केली असं म्हणतो मी ती म्हणजे त्यांनी प्लॅनिंग कमिशन बरखास्त केलं. 24 मे 2014 रोजी 24 मेला नरेंद्र मोदींनी प्राईम मिनिस्टरची शपथ घेतली. जून, जुलै आणि ऑगस्ट 15 ऑगस्टला म्हणजे 2.5 महिन्यामध्ये मोदींनी पहिल्या भाषणात सांगितलं की मी प्लॅनिंग कमिशन बरखास्त करता हो. प्लॅनिंग कमिशन म्हणजे काय, त्याची फंक्शन्स काय, कशासाठी प्लॅनिंग कमिशन स्थापन करताना नेहरूंना काय त्रास झाला, काँग्रेसच्या अंतर्गत विरोध कसा होता, याचं शून्य नॉलेज मोदींना होतं. प्लॅनिंग कमिशनने या देशामध्ये एक फार मोठी आर्थिक क्रांती घडवून आणली आहे. त्या प्लॅनिंग कमिशनच्या नेतृत्वाखालीच ही संबंध जिल्ह्याची जी आता भारतामध्ये 642 जिल्हे आहेत, या 642 जिल्ह्यामध्ये प्लॅनिंग बोर्ड आहे. आता BJP राज्यांच्यामध्ये ते प्लॅनिंग बोर्ड त्यांनी ठेवले किंवा माहीत नाही, परंतु सरकार जर सत्तेवर समजा उद्या 2024 या निवडणुकीमध्ये जे वातावरण मला दिसतं त्याच्यामध्ये मोदी सरकार किंवा भाजप पुन्हा सत्तेवर येऊ शकणार नाही. त्याच्यामध्ये त्यांचा जो म्हणजे आघाडी जी आहे NDA नॅशनल डेव्हलपमेंट अलायन्स तो सुद्धा सत्तेवर येऊ शकणार नाही. लोकांचा अंदाज असा आहे मोदींना भारतीय जनता पक्षाला साधारणपणे
200 ते 210 जागा मिळतील आणि एनडीए ज्यांच्या आघाडी ज्या आहे त्या सगळ्यांनी मिळून 240पर्यंत जागा मिळतील. BJP आणि त्यांचे घटक पक्ष आहे त्याने मिळून साधारणपणे 240-230पर्यंत जागा मिळू शकते. आता अंदाज आहे, मी काही ज्योतिषी नाही, परंतु माझ्याकडे आता वेगवेगळ्या राज्यांचे रिपोर्ट जे आहेत त्याच्यावर मला असं वाटतं की उद्या तारीख, आता मला असं कळलं की 10 जून ही तारीख ठरवलेली आहे कशासाठी, शपथविधीसाठी. ही तारीख ठरवली, तारीख ठरवली याचा अर्थ असा की ते काय भाजप सरकार फॉर्म केलं असं नाही. घटनेच्या नियमाप्रमाणे पार्लमेंटच्या 2 सेशनमध्ये 6 महिन्यापेक्षा जास्त अंतर असता कामा नये. म्हणजे 1 जानेवारीला जर पार्लमेंट पहिल्यांदा सेशन संपलं तर 30 जूनच्या आत भारताच्या दुसऱ्या पार्लमेंटची मिटिंग तुम्हाला घ्यायला पाहिजे. म्हणजे पार्लमेंटच्या 2 सेशनमध्ये 6 महिन्यापेक्षा जास्त गॅप असता कामा नये. तर त्यामुळे पहिल्यांदा सरकार इंडिया अलायन्स आल्यानंतर प्लॅनिंग कमिशन हे पुन्हा नीती आयोग बरखास्त करून प्लॅनिंग कमिशन त्या ठिकाणी आणलं. तिसरी, अनेक संकटांना सामोरे जात जीवन जगत असलेली निराधार वृद्धा, त्यात उत्पन्नाचं काही साधनच नसल्यामुळे आर्थिक परिस्थिती बिकट. अशा विदारक परिस्थितीत गेल्या 5 वर्षांपासून झोपडी वजा घर डागडुजीच्या प्रतीक्षेत. याची दुरुस्ती न केल्यानं येत्या पावसाळ्यात अनर्थ निश्चित. त्यामुळे या निराधार वृद्धेची झोपच उडाली आहे. आसरा दुरुस्त करण्यासाठी कोणी मदत करेल का या प्रतीक्षेत ही वृद्ध आहे. ही करुण कहाणी आहे कोलगाव मारुती मंदिर नजीक राहत असलेल्या लक्ष्मी विठ्ठल दळवी या निराधार वृद्धेची. मूळचे रेडी येथील दळवी 50 वर्षांपूर्वी कोलगावात आले. त्यावेळी त्यांचे पती विठ्ठल दळवी हे सावंतवाडीत कपडे शिवत. त्यांचं 25 वर्षांपूर्वी निधन झालं. पतीच्या पश्चात स्वतःला सावरत लक्ष्मी यांनी काबाड कष्ट करून पोटाला चिमटा काढत चंद्रशेखर आणि देवीदास या दोन्ही मुलांचा सांभाळ करताना त्यांना शिक्षणही दिलं. पुढे चांगले दिवस येतील या आशेनं स्वप्न पाहतानाच पती पाठोपाठ 5 वर्षांनंतर मोठा मुलगा चंद्रशेखर याच्या आकस्मिक निधनानं या माऊलीला धक्काच बसला. मात्र पती आणि पुत्र वियोगातून स्वतःला सावरत दुसरा लहान मुलगा देवीदास हा पुढे आपला आधार बनेल अशा मोठ्या आशेनं नवीन जीवनाला सुरुवात केली. मात्र नियतीच्या मनात वेगळंच होतं. मुलगा देवीदास याचंही 8 वर्षांपूर्वी आकस्मिक निधन झालं. त्यानंतर गेली 8 वर्ष अनेक संकटांना सामोरे जात आणि परिस्थितीशी 2 हात करीत ही वृद्धा कसेबसे दिवस काढत आहे. माझा मी एकटा असे, माझं कोणी एक नाही. माझी 2 मुलं वारलेली आहेत. मी एकटा अनाथ असे. मग मदत करणार कोण नाहीचा. याच्यातून मग मदत करणारी 2 जणच, मंगेश तळवडीकर आणि माया चिटणीस. हे 2 जण मग मदत करतात आणि यापुढे मग अशी मदत करूची अशी माझी विचार. दरम्यान या वृद्धेला सावंतवाडीच्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या माया चिटणीस आणि कारिवडेचे सामाजिक कार्यकर्ते मंगेश तळवणेकर यांनी मदत केली. सध्या या निराधार वृद्धेसमोर निवाऱ्याचा मोठा प्रश्न आहे. या वृद्धेच्या पायालाही जखम झाली आहे. डोक्यावरचं छप्परच धड नसल्यामुळे पावसाळ्यात काय होणार या काळजीनं या वृद्धेची झोपच उडाली आहे. येत्या पावसाळ्यात कोणत्याही क्षणी वृद्धेच्या डोक्यावरचं छप्पर कोसळण्याची स्थिती आहे. यासाठी मदतीच्या प्रतीक्षेत असलेली ही वृद्धा आपल्या घराच्या दारासमोरच बसून आहे. या वृद्धेच्या निवाऱ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी दातृत्वाच्या समाजमानाची गरज आहे. पावसात राहण्यासारख्या मका ह्या घरात नाही. सगळा मोडलेला सगळं माझ्या घराचं आहे. संपूर्ण माझं घर सगळं ह्या झालेलाच आहे. या घराचं मदत करणारो मका कोणी एक नाही सर. तेव्हा ह्यांची तुम्ही मका मदत करूची अशी माझी विनंती आहे. जिल्ह्यातील सर्वसामान्यांनी जमेल त्याप्रमाणे तसेच स्वयंसेवी संस्था आणि दात्यांनी या वृद्धेला मदतीचा हात दिल्यास तिच्या निवाऱ्याचा प्रश्न सुटणार आहे. विनायक गावस, कोकणसाद लाईव्ह, सावंतवाडी.
खनिकर्म विभागाच्या निधीतून आणलेल्या रुग्णवाहिका सडून जाण्याची परिस्थिती सावंतवाडी शहरात पाहायला मिळते। सावंतवाडी नगर परिषदेकडील रुग्णवाहिका गेली 2 वर्ष जाग्यावरची हल्ली नसून रुग्णांना त्याचा फायदा होत नाही, असा आरोप माजी उपनगराध्यक्ष उमाकांत वारांग यांनी केलाय। सावंतवाडी शहरात आलेली आंबोली प्राथमिक केंद्राची रुग्णवाहिका रुग्णसेवा देत नसल्याची तक्रार काहींनी केली होती। याबाबत शहरात उभ्या असलेल्या रुग्णवाहिकेतील मेडिकल ऑफिसर यांना विचारलं असता माडखोल केंद्रावर ही रुग्णवाहिका आली होती। शहरात औषधं घेण्यासाठी आपण आलो होतो। ही रुग्णवाहिका रुग्णसेवेत आहे, तिचा वापर प्रशासकीय काम आणि रुग्णसेवेसाठीच होत असल्याची माहिती मेडिकल ऑफिसर कडून देण्यात आली। दरम्यान या ठिकाणी आलेले माजी उपनगराध्यक्ष उमाकांत वारंग यांनी रुग्णवाहिकांचा वापर रुग्णसेवेसाठी होणं आवश्यक आहे असं असताना सावंतवाडी नगर परिषदेकडील रुग्णवाहिका गेली 2 वर्ष जाग्यावरची हल्लेली नाही, रुग्णांना त्याचा फायदा होत नाही, असा आरोप माजी उपनगराध्यक्ष उमाकांत वारंग यांनी केलाय। पेशंट नेलो काय दाखवायचं 2 वर्ष गाडी नगरपालिकेची ॲम्ब्युलन्स आणून ठेवली, ती बिना थंयसर जा त्याच्या ड्रायव्हर आसा की नाही ही शंका आसा। तर ह्याची काही व्यवस्था करा, पेशंटांका होई तेव्हा रुग्णवाहिका मिळणार नाही, पण ही नगरपालिकेची रुग्णवाहिका आपल्याला मिळावी त्याच्यासाठी की नाही मुख्य अधिकाऱ्यांनी जातीने लक्ष घालून सगळ्या जनतेपर्यंत पोहोचवले की नगरपालिकेची रुग्णवाहिका आसा ती रुग्णवाहिका की नाही लोकांका मिळावी, गोरगरिबांका मिळावी। ज्यावेळी गोरगरीब जेव्हा हॉस्पिटलमध्ये येतात तेव्हा त्यांना रुग्णवाहिका मिळणार नाही, बिचाऱ्यांका की नाही 5-5, 10-10 हजार रुपये खर्च करून ॲम्ब्युलन्स दुसरी घेऊची लागतं प्रायव्हेट आणि जाऊचा, तर नगरपालिकेने तर लक्ष घालतो, नाहीतर ती उभी सडान जातली गाडी। महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात जिल्ह्याच्या खनिकर्म विभागाच्या निधीतून माजी पालकमंत्री उदय सामंत यांनी या रुग्णवाहिका घेतल्या होत्या। जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रांना या रुग्णवाहिका देण्यात आल्या होत्या, परंतु बहुतांश रुग्णवाहिकांवर चालक नसल्यानं त्या जागेवरच आहेत अशी परिस्थिती आहे। रुग्णांना त्याचा लाभ होत नाही। सावंतवाडी नगर परिषदेकडील शहरासाठी दिलेली रुग्णवाहिका तर 2 वर्ष धूळ खात असून सडण्याच्या मार्गावर आहे। याबाबत नाराजी व्यक्त केली जात असून रुग्णसेवेसाठी घेतलेल्या रुग्णवाहिका सरकारनं वापरात आणाव्यात अशी मागणी होते। क्रिकेटपटू सूर्यकुमार यादव याला घडवण्यात मालवणी माणसाचं योगदान मोठं आहे। सूर्यकुमार यादवचे पहिले प्रशिक्षक अशोक आसवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपली घौडदौड सुरू केली। त्याचे पहिले प्रशिक्षक मालवण बोर्डिंग ग्राउंड इथे आले होते। यावेळी त्यांनी कोकणसार लाईव्हशी संवाद साधला, पाहूयात। ऑलमोस्ट मी माझं जिल्ह्याचं क्रिकेट ह्या ग्राउंडवरनं सुरुवात झाली माझी। आम्ही सगळं आमचा जो संघ होता मालवणचा प्ले बॉय, त्यांच्यामध्ये आम्ही टेनिस बॉल क्रिकेटच खेळत होतो आणि तेव्हा त्या लोकांना माहिती पडलं की जिल्ह्याची टीमचं सिलेक्शन होणार आहे। त्यावेळेस आम्ही सगळे लोक जे चांगले खेळणारे वाटत होते त्यांच्यावर त्यांनी मलाही नेलं होतं सिलेक्शनला डिस्ट्रिक्टच्या, आणि तेव्हा होतं सावंतवाडीला, आणि तिथे माझं सिलेक्शन झालं त्यांच्याबरोबर आणि डिस्ट्रिक्टला आम्ही खेळलो। आणि त्यावेळेला डिस्ट्रिक्टच्या टुर्नामेंटला मी टॉप परफॉर्मन्स होतो। मी बहुतेक तर सगळ्या मॅचला ऑलमोस्ट स्कोर करत होतो, सगळ्या मॅचला स्कोर झाला होता। ग्राउंड खूप चांगला हा, त्याच्यावर मेहनत करूक होईल तरच त्याचा रिझल्ट पण आमच्या मुलांच्या बाबतीत चांगला मिळतो। कारण का मुलांना क्रिकेट खेळवता असताना आमका त्यांना चांगले पीच देऊक होईल, आणि चांगले पीच देऊचे म्हणजे त्याच्यावर काम पण चांगला करूक होईल तरच ते चांगलं होतं सगळं, नाही तर नाही होतं। मुंबईमध्ये माझा पहिल्यापासून माझा मुंबईमध्येच क्रिकेट होता, पण इकडून खेळून गेल्यानंतर मी खूप ठिकाणी गेलो आहे की पुढचा म्हाका क्रिकेट खेळूचा असा म्हणून, पण एक दोघांकडनं म्हाका मेसेज असं मिळालो की तुमचा वय थोडासा जास्त असा, त्यामुळे तुमका खेळ जावचला मिळतला नाही पुढे, आणि आमची घरची परिस्थिती एवढी मोठी नसल्यामुळे का आम्ही थोडासा ते मग आता जसं मी बोललं की आम्ही पैशाच्या बाबतीतच मागे पडतो, टॅलेंटच्या बाबतीत नाही।
पण आमच्या घरातही तीच परिस्थिती असल्यामुळे आमका पुढे जाऊन क्रिकेट खेळूक नाही मिळालं. आणि मग विचार केला एकदा कुठून तरी आमच्या मित्रांकडनं ऑफर आली की सीझन बॉल शिकवायचा, कोचिंग करूच्या, तर करतलं काय म्हणून. आणि मग तिथून मग आम्ही कोचिंगमध्ये घुसलो. 35व्या वर्षी मी कोचिंग सुरू केले, कोचिंग करू लेदर बॉलची. तो माझ्याकडे जेव्हा आमच्याकडे येलो कोचिंगला शोधत दिले की आमच्या कॉलनीमध्ये BRC कॉलनीमध्ये सूर्याकुमारला जेव्हा त्याचे आई वडील माझ्याकडे घेऊन आले BRC कॉलनीमध्ये, ते शोधत आले होते की BRC कॉलनीत कुठे क्रिकेट कोचिंग सुरू आहे का, चालते का. त्यावेळेला आमची लकीली 2 वर्षापूर्वी कोचिंग चालू झाली होती कॉलनीमध्ये. तर त्यांनी आणून त्याला माझ्याकडे सोडलं आणि विचारलं, सर ह्याला तुम्ही कोचिंग करू शकता का क्रिकेटची, याला खूप आवड आहे म्हणून. बोला सोडा, बोललं बघूया काय आहे ते. आणि त्यावेळेला लकीली आमच्याकडे MCAचा अंडर 14चा कॅम्प लागला 2 वर्षानंतर. आणि त्या कॅम्पमध्ये आमच्याकडे त्यावेळेला धवल कुलकर्णी, ब्रवीश शेट्टी, आदित्य तरे, बलविंदर सिंग ज्युनियर असे मुंबईला जे खेळली मुलं ती सगळी त्यावेळेला त्या कॅम्पमध्ये होती. त्याच्यावर आणखीन 3-4 मुलं होती. राजीव मोहरा एक होता, आणखीन 2-3 जण होती. त्यांच्या 3 वर्ष ज्युनियर सूर्या होता. पण कॅम्प आमच्याकडे लागलेला असल्यामुळे आम्ही सूर्यालाही त्या ज्युनियर असतानाही त्यांच्याबरोबर ठेवून आम्ही सूर्याला तयार करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याचं फळ आज आम्हाला दिसतंय. असून जरी अगदी सगळा खर्च उचलून मुलांच्या पाठीमागे उभं राहून थोडीफार काय होईना 100-1 लोकांनी जरी ठरवलं नाही, आणि तेवढी लोक तर नक्कीच निघतली सिंधुदुर्गामधनं की काहीतरी करू शकतील म्हणून मुलांसाठी. तर ते जर एकदा ठरवून जर काय काम झाला तर त्यासारखी कुठली चांगली गोष्ट नसतली सिंधुदुर्ग आणि मालवणसाठी. या फक्त हो कोया, ठरवून करू कोया. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. कणकवलीत भर चौकात राडा. PM मोदींना प्लॅनिंग कमिशनचे शून्य नॉलेज, डॉक्टर भालचंद्र मुंडगेकरांचा हल्लाबोल. आणि क्रिकेटपटू सूर्यकुमार यादवचे प्रशिक्षक मालवणात. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.